नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। कोकणातल्या शैक्षणिक क्षेत्रातही अनेक बदल झालेत, अनेक संधी निर्माण होत आहेत। पुस्तकी ज्ञान न देता आता वेगवेगळ्या प्रयोगातून जगण्याचे धडे दिले जात आहेत आणि हे सर्व शक्य झालं ते इथल्या शिक्षकांमुळे। आणि यात अग्रणी नाव घ्यावं लागेल ते म्हणजे राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते सोनुर्ली हायस्कूलचे शिक्षक पांडुरंग काकतकर सर यांचं आज बदलतं कोकण या विशेष भागातून कोकणातल्या बदललेल्या शैक्षणिक क्षेत्राविषयी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण सात लाईव्ह मध्ये। आणि या विशेष भागात सर गेली 26 वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, अनेक बदल तुम्ही जवळून अनुभवलेत। काय वाटतं, कसे बदल होत आहेत शैक्षणिक क्षेत्रात कोकणातल्या विशेषतः ग्रामीण भागात? धन्यवाद। खरं तर या सगळ्या उपक्रमांमध्ये आधी कोकण साइड लाईव्हचे मी आभार मानेन पहिल्यांदाच, कारण असे विविध उपक्रम राबवत असताना त्याबरोबर या कोकणातल्या अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये राबवले जाणारे उपक्रम कुठेतरी मीडिया थ्रू तुमच्या ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत जातात आणि त्यामुळेच कुठेतरी हे बदलणारं कोकण निदर्शनास आणलं जात आहे। ग्रामीण भागामध्ये असे असंख्य उपक्रम राबवले जात आहेत। माझी शाळा सोनुर्ली हायस्कूल आहे, त्यामध्ये मी जवळजवळ 26 वर्ष शिक्षक म्हणून काम करतोय। विज्ञान विषयक वेगवेगळे उपक्रम शाळेत राबवत असतानाच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम कसे राबवले जातील याच्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहिलो। आणि विज्ञान मंडळ, सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ या एक मंडळाची स्थापना करून त्याच्यामध्ये जिल्ह्यातल्या प्रत्येक हायस्कूलमधले विज्ञान शिक्षक एकत्र येतील आणि वेगवेगळे उपक्रम त्यांची देवाणघेवाण होईल आणि जिल्ह्याच्या शैक्षणिक त्याचबरोबर वैज्ञानिक प्रगतीमध्ये कुठेतरी विचारांमुळे प्रगती होईल याच्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहिलो। आणि त्यामुळे हे सगळं करत असताना देशाच्या विविध भागामध्ये कुठेतरी वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे किंवा वेगवेगळ्या प्रशिक्षणाद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी सर आपण उपक्रमांबद्दल तुमच्या जाणून घेणार आहोत, पण सुरुवातीला आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं हे बदल तुम्हाला जाणवत आहेत विशेषतः ग्रामीण भागांमध्ये इथल्या मुलांमध्ये। खरं तर हे जाणवायला खरी सुरुवात झाली ती कोकण बोर्ड पासूनच। 8-10 वर्षापूर्वीपासून कोकण बोर्ड जेव्हा झालं तेव्हा खऱ्या अर्थाने कोकणातल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला असं जाणवलं, कारण राज्यभरातली जी गुणवत्ता होती ती त्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा कोकणातल्या विद्यार्थ्यांचा होता, विशेष करून सिंधुदुर्गचा खूप मोठा वाटा होता। हे जेव्हा कोकणचे रिझल्ट्स, कोकण बोर्डाचे रिझल्ट तेव्हा जाणीव झाली इतर या शिक्षणप्रेमींना आणि विज्ञानप्रेमींना सुद्धा। आणि तो जो कोकण बोर्डाचा जो अव्वल दर्जाचा निकाल लागला त्याच्यानंतर जाणीव होऊ लागली की असे जे उपक्रम आपण राबवतो किंवा शैक्षणिक आपण ज्या गुणवत्ता इथे देतो आहोत तर त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट चांगला होतोय आणि त्यामुळेच रिझल्ट आपले विद्यार्थी चांगले देऊ शकतात आणि इथली गुणवत्ता विद्यार्थ्यांमध्ये असलेली चमकू लागली आणि त्यामुळे कुठेतरी हळूहळू वेगवेगळे उपक्रम आणखी वाढू लागले आणि त्यामुळे आता हा बदलता कोकणामधला जो दर आहे तो आणखी वाढत चाललाय। सर, विज्ञान क्षेत्रात तुम्ही अनेक उपक्रम राबवले आहेत। खरं तर तुम्ही उपक्रमशील शिक्षक म्हणून तुमची ओळख आहे संपूर्ण राज्यभर आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही नेहमी प्रयत्नशील असतात। या उपक्रमांविषयी काय सांगाल? हे असे कोणकोणते उपक्रम आपण राबवलेत? खरं तर मी एकमेव नाही तर माझ्या जिल्ह्यातले असे अनेक विज्ञान उपक्रम राबवणारे शिक्षक आहेत। काही प्रकाश होतात आले असतील किंवा आले नसतील, पण माझा जो प्रयत्न नेहमी राहिला की आपले जे उपक्रम आहेत ते माझ्या शाळेबरोबर इतर शाळांमध्ये जावेत। विज्ञान मंडळाद्वारे म्हणा किंवा ह्या उपक्रमशील विज्ञान शिक्षकाद्वारे म्हणा शाळांमध्ये जावेत आणि राज्यामध्ये कुठेतरी या जिल्ह्याचं नाव उपक्रमशील जिल्हा, दर्जेदार शिक्षण देणारा जिल्हा, वैज्ञानिक उपक्रम राबवणारा जिल्हा असं जावं याच्यासाठी माझे नेहमी प्रयत्न राहिले। आणि हे प्रयत्न करण्यासाठी मग वेगळं मार्गदर्शन वेगळ्या भागातून जिल्ह्याच्या वेगळ्या भागातून घेत असतानाच राज्याच्या आणि देशातल्या विविध शहरांमधून वैज्ञानिक केंद्रांमधून किंवा वेगळे रिसोर्स पर्सन असतील त्यांच्याकडून ह्याच्यासाठी मार्गदर्शन कसं घेता येईल याचा कुठेतरी इथे उपयोग करता आला। बरोबर सर, तुम्ही विज्ञान जत्रा अशा पद्धतीने म्हणजे काहीतरी हटके करायचं आणि विद्यार्थ्यांना अगदी सोप्या पद्धतीनं ते समजून सांगण्याचा तुमचा नेहमीच प्रयत्न असतो, त्याबद्दल काय सांगाल? विज्ञान जत्रा ही खरं तर 1-2 वर्षापूर्वी राबवलेली आमची कॉन्सेप्ट होती, खूप गाजली राज्यभर। आणि तुम्हाला सांगायला आवडेल की विज्ञान जत्रा ही कॉन्सेप्ट जेव्हा आम्ही ग्रामीण भागातल्या मुलांसाठी राबवली तेव्हा सहजतेने
उपलब्ध होणारं साहित्य जे आहे घरातल्या आजूबाजूला शेजारी होणारं साहित्य जे आहे किंवा जे टाकाऊ साहित्य याच्यातून कोणते तरी छोटे प्रयोग करावेत आणि विज्ञान विषयक असे उपक्रम राबवत असताना विद्यार्थ्यांनी त्याचं प्रेझेंटेशन करावं आणि त्याचे जे सहभागी असणारे विद्यार्थी ते आजूबाजूच्या शाळांमधले किंवा ग्रामीण भागातले त्या सगळ्यांना संधी दिली होती आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा ग्रामीण भागातले शेतकरी किंवा कामगार वर्ग या सगळ्या लोकांना तिथे एकवटवलं होतं. एखादा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आपण नेहमीच पाहतो, त्यासाठी लोकांची गर्दी दिसते, पण असा विज्ञानविषयक उपक्रम बघण्यासाठी काय वेगळेपण आहे. वैज्ञानिक रांगोळ्या असतील, वैज्ञानिक माहिती देणारा आपलीच लहानगी मुलं असतील ज्यांना बोलण्यामध्ये सबाधितपणा कमी असेल पण जो कुठेतरी आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीचे हे प्रयोग होते आणि तो उपक्रम असा गाजला की त्याची बातमी राज्यभर गेली आणि SISC नागपूरकडून अशा पद्धतीने सूचना आल्या की राज्यभर हा कार्यक्रम घ्यावा जेणेकरून याचे खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत. तर नक्कीच याच्यासाठी आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभिमान असेल की आपल्या जिल्ह्यामध्ये असणारा एखादा उपक्रम कुठेतरी राज्यभर घेण्यासाठी प्रयत्न होतोय म्हणजे तो दर्जा नक्कीच सिद्ध करण्यासारखा होता. बरोबर. आणि असे अनेक उपक्रम आपण केले, त्याबद्दल काय माहिती देऊ शकता? खरं तर असे अनेक उपक्रम, त्याच्यापैकी एक सांगावं लागेल. राज्य विज्ञान शिक्षण संस्था SISC म्हणतो आपण, स्टेट इन्स्टिट्यूट सायन्स एज्युकेशन, याच्या संस्थेशी आमचं बरंच वर्षापासूनचं रिलेशन आहे. तिथले अधिकारी वर्ग नेहमी आम्हाला प्रोत्साहन देतात. त्याचबरोबर आमचा शिक्षण विभाग जो आहे, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, तर त्यांच्याकडूनही प्रोत्साहन मिळतं. म्हणून हे दर्जेदार वेगवेगळे कार्यक्रम करण्याचा आमच्याकडून प्रयत्न होतो. तर असे उपक्रम राबवत असताना प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल अर्धा वर्षापूर्वी आणलेली कॉन्सेप्ट अपूर्व विज्ञान मेळावा. तर अपूर्व विज्ञान मेळावा सुद्धा हाच एक प्रकार होता की प्रत्येक विद्यार्थ्यांनी कुठेतरी प्रेझेंट होता यावं यासाठी केलेला तो प्रयत्न होता. विशेष करून विज्ञान प्रदर्शनं जी जिल्हा लेवलवर किंवा राज्य लेवलवर होतात त्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी शाळेतून जो हुशार किंवा असा जो असतो, सजग असतो, त्याला पाठवलं जातं. पण या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला जे जमेल तसं भाग घेण्यासाठी संधी दिली होती आणि याचबरोबर मग आणखी वेगवेगळ्या राज्य विज्ञान म्हणजे राज्यस्तरावरच्या ज्या काही स्पर्धा घेण्याचा प्रयत्न आमचा झाला. सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ या एकत्र केलेल्या विज्ञान शिक्षकांची एक अशी कल्पना झाली की राज्यस्तरीय असे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये घ्यावेत आणि हे कार्यक्रम घेत असताना मग त्याच्यामध्ये कुठेतरी 2017 मध्ये घेतलेला वैज्ञानिक मेळावा जो होता, राज्य विज्ञान मेळावा, ज्याच्यामध्ये अव्वल दर्जाचे राज्यभरातले स्पर्धक, वक्तृत्व स्पर्धेतले विज्ञान विषयक आपले विचार मांडणारे ते आणले. त्याचबरोबर काही 4-5 महिन्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेला कुठेतरी राज्य नाट्य स्पर्धा, राष्ट्रीय वैज्ञानिक नाट्य स्पर्धा, आपल्या जिल्ह्याचं जे कल्चर आहे की संस्कृती जी आहे नाट्य रसिकांची, ती इच्छा पूर्ण व्हावी आणि त्या इच्छेबरोबरच त्यांना काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन मिळावा यासाठी केलेला प्रयत्न. आणि अगदीच अशा पद्धतीने खूप दर्जेदार आणखी कार्यक्रम झालेला आपल्याला सर्वांना सर्वश्रुत आहे. साधारण 10 ते 14 फेब्रुवारीला झालेला आपला जो जिमखान्यावरचा कार्यक्रम जो होता, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन. तर असे अनेक आपण उपक्रम राबवले की आता कालच्या विज्ञान प्रदर्शनचं जर उदाहरण दिलं तर राज्यभरातून जवळजवळ 1,500 विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. प्रत्येक जिल्ह्यातून आलेले हे विद्यार्थी अव्वल दर्जाचं प्रेझेंटेशन आपल्या प्रतिकृतीसह करत होते. शिक्षक होते, प्रयोगशाळा परिचर होते आणि त्यांना सेवा देण्यासाठी हे सगळं विज्ञान मंडळ होतं. आणि होस्ट म्हणून ज्या BKC कडून आम्हाला सहकार्य मिळालं, भोसले नॉलेज सिटीकडून, तर ते खूप महत्त्वाचं होतं. आणि या शिक्षण विभागाकडून जे त्याचं प्लॅनिंग केलं होतं, डाएट असेल किंवा जिल्हा परिषद शिक्षण विभाग असतील, आमचे शिक्षणाधिकारी, डाएटचे प्राचार्य असतील किंवा उपसंचालक सन्माननीय चोते साहेब आहेत, तर या सगळ्या मंडळींकडून SCRT पासून, SISC पासून, NCRT ह्या सगळ्या शैक्षणिक दर्जेदार ज्या संस्था आहेत या सगळ्यांचा कुठेतरी एकत्रीकरणातून हा जो दर्जेदार कार्यक्रम झाला होता. आणि त्याच्यामध्ये विशेष करून आपल्याला नामोल्लेख करावा लागेल की ज्यांच्या एकंदरीत सगळ्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम इथे होण्याचं कारण झालं ते म्हणजे आमच्या राज्याचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब आणि त्यांचं मित्रमंडळ यांनी जे केलेलं सहकार्य होतं ते अतुलनीय होतं. आणि या सर्वातून हा जो अतुलनीय आणि अविस्मरणीय जो कार्यक्रम झाला जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, मला वाटतं 50 वर्षानंतर हा 51वं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन झालं की ज्याचा लाभ आमच्या जिल्हाभरातल्या जवळजवळ
20 ते 25 हजार विज्ञान प्रेमीने घेतला. अगदीच. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जिल्ह्यामध्ये गेलाच, पण राज्याच्याही गेला. तर अशा प्रकारचा हा दर्जेदार कार्यक्रम विज्ञान प्रदर्शनाबरोबर असे राज्यस्तरीय कार्यक्रम घेण्याची कुवत आणि दर्जेदार कार्यक्रम करून दाखवण्याची हिंमत या जिल्ह्यामध्ये, इथल्या कोकणामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वैज्ञानिक क्षेत्रामध्ये आहे. ही कुठेतरी राज्यभर देशभर गेली, त्याचा नक्कीच आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल. नक्कीच. आणि याची चर्चा संपूर्ण देशभर झाली, तसे प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येऊन पोहोचल्या असतील आणि कुठेतरी सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातून मिळाला. त्यामुळे या उपक्रमाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पण सर, आता आपण पाहिलं की आपल्याकडे विज्ञान क्षेत्रात अफाट संधी असतात. करिअरचं एक उत्तम मार्ग हे विज्ञान विभाग आहे. तर यामध्ये विज्ञान क्षेत्रात काय संधी आहेत करिअरच्या? वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संधी अशा लाख मोलाच्या आहेत आणि त्याचं जर खरं तर मूल्यांकन करायला गेलो आपण तर असं म्हणता येईल की लाखोचे पगार देणाऱ्या नोकऱ्या तिथेच आहेत. लाखोच्या घरामध्ये सामावून घेणारं क्षेत्र ते मोठं आहे. आज IT क्षेत्रापासून कम्प्युटर, सगळ्या ज्या सॉफ्टवेअर कंपन्या, हार्डवेअर कंपन्या आहेत, त्यांच्यामध्ये लागणारा जो कच्चा माल आहे, जे आपल्याला सुशिक्षित, हे जे उच्च शिक्षित लोक लागणार आहेत, त्याचा कुठेतरी पाठपुरावा होण्यासाठी हे कुठेतरी जिल्ह्यामधल्या अनेक संस्था आपल्याला प्रयत्नशील आहेत. प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल, आज आपल्याच बाजूला असलेली BKC सारखी संस्था इंजिनियर्स पासून, फार्मसी पासून ते वेगवेगळ्या क्षेत्रातले उच्च शिक्षित तयार करते. MITM नावाची संस्था आहे, तिथे सुद्धा हे उच्च तंत्राचं शिक्षण दिलं जातं. SSPM नावाची कणकवलीतली संस्था, तिथे पण अशा पद्धतीचं अभियांत्रिकीचं शिक्षण दिलं जातं. आणि एवढंच कशाला, वैद्यकीय क्षेत्रासाठी सुद्धा ओरोसमध्ये असलेल्या आमच्या MBBS शिक्षण देणाऱ्या 2 दर्जेदार संस्था आता MBBS डॉक्टर्स तयार होण्यासाठी मदत होते आहे. आणि या व्यतिरिक्त फार्मसी कॉलेजेस असतील, ॲग्रिकल्चरल कॉलेजेस असतील, डिप्लोमा किंवा पदविकाधारक असे तयार करणाऱ्या ह्या संस्था, मोठ्या पदवी शिक्षण देणाऱ्या MSc पासून ते उच्च शिक्षण देणाऱ्या काही संस्था, या सगळ्यांचा कुठेतरी एवढा आता विद्यार्थ्यांना कुठेतरी उपभोग घेण्यासारखा आहे की या वेगळ्या संस्थांमधून तुम्ही दर्जेदार हे वैज्ञानिक शिक्षण घेऊन दर्जेदार नोकरी मिळवणाऱ्या मोठ्या पॅकेजेसच्या कंपन्यांमध्ये जाण्याची ही संधी आता मुलांना आपल्या सिंधुदुर्गमधल्या झालेली आहे आणि त्याचा लाभ घेताना सुद्धा विद्यार्थी दिसत आहेत. बरोबर सर. पण ज्यावेळी आता आपला ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणावर येतो, करिअरच्या संधी आहेत, मात्र आता इंटरनेटमुळे कळतं, मात्र मार्गदर्शनाची पण गरज असते. बऱ्याचदा असं होतं की जर मराठी माध्यमाचा विद्यार्थी असेल तर तो जर अचानक सायन्सकडे आला किंवा त्याने सायन्स घेतलं तर सुरुवातीला बरीच मेहनत घ्यावी लागते, थोडासा अडखळल्यासारखा येतो. त्यामुळे एक भीती निर्माण होते, न्यूनगंड तयार होतो. बाबा, हे आपण पचवू शकतो का, हे करू शकतो का? याच्यासाठी शाळा स्तरावर काही प्रयत्न करणं गरजेचं आहे का? याबद्दल काय सांगाल आणि यासाठी नेमकं काय करावं असं आपल्याला वाटतं? नक्कीच करण्यासारखं खूप आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये तसे प्रयत्नही होत आहेत आणि आपला जो विद्यार्थी वर्ग आहे त्यांच्याकडे पण कुवत एवढी आहे चांगली की त्यांना फक्त योग्य मार्गदर्शन जर मिळालं तर आपल्याला नक्कीच रिझल्टमध्ये कोकणामध्ये अव्वल दिसणारी राज्यभरातली मुलं जी आहेत, त्या राज्यभरामध्ये कोकणचा ठसा उमटवणारी आपली कोकणची जी मुलं आहेत, त्या करिअरच्या मार्गात सुद्धा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध संधीचा फायदा घेण्यासाठी सुद्धा सजग नक्कीच होतील. फक्त त्यांना योग्य मार्गदर्शन पाहिजे. तर मार्गदर्शन होत असताना फक्त मार्गदर्शन केव्हा आणि कुठे करावे हेही महत्त्वाचं राहील. तुमच्या बोलण्यात जे येतंय की ग्रामीण भागातल्या मुलांकडे कुवत आहे पण त्यांना योग्य मार्ग मिळत नसतील तर कुठे मार्ग मिळावेत त्यांना, म्हणजे कुठे शोधावेत, तर हे मार्ग शोधण्याचं ठिकाण त्यांच्या अर्धा किलोमीटर अंतरावरच आहे असं माझं मत आहे. म्हणजे एका बाजूने इंग्लिश मिडियमचं फॅड आहे, इंग्लिश मिडियममध्ये मुलं शिकल्यानंतर कुठेतरी ती सायन्सकडे गेल्यानंतर हुशार होऊ शकतात, ही जी कन्सेप्ट विद्यार्थी म्हणजे पालकांची आहे तर ती पूर्णपणे बरोबर आहे असं मला वाटत नाही. कारण विज्ञान शिक्षण, बेसिक विज्ञान शिक्षण 6वी पासून जे आपण घेतो त्याच्यामधला जो अभ्यास जर तुमचा क्लिअर कन्सेप्ट असेल तर तो JEE किंवा CET किंवा नीटचा अभ्यासक्रम पुढे करण्यासाठी खूप उपयोगात ठरू शकतो. आणि ह्या कन्सेप्ट पूर्ण करण्यासाठी काहीतरी आपल्याला बाबा इंग्लिशचं बेसिक नॉलेज असावं लागतं असं वाटतं, ते बरोबरच आहे. पण ते इंग्लिशचं नॉलेज मिळवण्यासाठी इंग्लिश मिडियममध्येच गेलं पाहिजे असं अजिबात मला वाटत नाही. कारण अर्धा किलोमीटरवर बहुतांश हायस्कूलमध्ये बोलतोय मी, तर तिथे कुठेतरी सेमी इंग्लिशचा वर्ग आता सुरू झालेला आहे. ज्या मुलाला काय करिअर करायचं आहे सायन्सकडेच
तर सायन्स हा विषय किंवा मॅथ्स हा विषय त्यांच्याकडे 6वी पासून किंवा 8वी पासून तो घेऊ शकतो, की ज्याच्यामध्ये भले 11वीत गेल्यानंतर अचानक जी भीती आता तू बोलून दाखवली मला, की टर्मिनॉलॉजी, वेगवेगळे स्पेलिंग्स किंवा कॉन्सेप्ट इंग्लिशमधून शिकताना अचानक त्याच्यामध्ये भीती निर्माण होते. नंतर मग त्या कुठेतरी भीतीमुळे त्याचं करिअर थोडंसं करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो, तिची ब्रँच बदलू शकते. ही जी भीती आहे ती पूर्णपणे ही बदलू शकते, ज्याच्यासाठी हा उपाय सांगतोय मी, की सेमी वर्गामध्ये जाऊन तो तुम्ही 8वी 9वी किंवा 6वी 7वी पासूनच वेगळ्या टर्मिनॉलॉजीज किंवा वेगळे ह्याचे स्पेलिंग्स किंवा वेगळे कॉन्सेप्ट ज्या थोड्याशा ऐकत राहिलो, लिहित राहिलो किंवा त्याच्या संदर्भात चर्चा करत राहिलो, तर त्या नाविन्याने 11वीमध्ये वाटणार नाहीत आणि मग त्या सहज समजणाऱ्या गोष्टीचं फक्त दृढीकरण करण्याचं काम आपलं राहील आणि योग्य त्या दिशेने आपण नक्कीच कुठल्याही विद्यार्थ्यांबरोबर, कुठल्याही मीडियमच्या विद्यार्थ्यांबरोबर आपण स्पर्धा करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. नक्कीच सर, महत्त्वपूर्ण माहिती दिलात तुम्ही आणि योग्य मार्गदर्शन या माध्यमातून आपल्या सगळ्या दर्शकांना मिळेल अशी आशा बाळगूया. आता शेवटी जाता जाता बदलतं कोकण आहे, शैक्षणिक क्षेत्रातल्या संधी बदलत आहे, काय वाटतं भविष्यात कशा पद्धतीनं सिंधुदुर्ग कोकणचं शैक्षणिक क्षेत्र आणखीन बदलणार आहे? नक्कीच आता खरं तर बदलत चाललंय म्हणण्यापेक्षा त्याचा वेग असा सुपरफास्ट चाललाय. म्हणजे आपण म्हणू की साधी रेल्वे जी होती त्याची बुलेट रेल्वे कधी झाली कळलीच नाही आपल्याला. सिंधुदुर्गाचं 10-20 वर्षापूर्वीचं किंवा 15-20-25 वर्षापूर्वीचं वातावरण शैक्षणिक आणि आत्ता याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. सांगायला आवडेल आम्हाला सगळ्यांना, अभिमानही वाटून घ्यायला हरकतच नाही, की पूर्वी 25-20 वर्षापूर्वी एखाद्या क्षेत्राकडे वळत असताना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन योग्य नसायचं किंवा जवळ उपलब्ध संधी नसायच्या. आज प्रत्येक 10-20 किलोमीटरला किंवा 25-30 किलोमीटर अंतरावर उच्च दर्जेदार शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था आहेत. मुलांमध्ये, पालकांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी जागरूकता आलेली आहे आणि शिक्षकांपासून ते शिक्षण क्षेत्रातली सगळी तज्ज्ञ मंडळी खूप वेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवताना दिसते आणि शिक्षण विभाग सुद्धा त्यासाठी प्रोत्साहन देतोय. आणि या सगळ्याचा परिपाक होत असतानाच कुठेतरी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात करणाऱ्या संस्था असतील किंवा राजकीय मंडळ जे आहे ह्या सगळ्यांचा कुठेतरी एक वाक्यता होऊन पाठिंबा मिळतोय आणि त्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्गला पुढे होणाऱ्याची वाट बघायची गरज नाही. आजच तो बदल झालेला आहे आणि त्याचं श्रेय आणखी एक महत्त्वाचं द्यावं लागेल मला, की प्रिंट मीडिया असेल किंवा तुमचा डिजिटल मीडिया याचा कुठेतरी खूप उपयोग झाला. या 15-20 वर्षांमध्ये मीडियामुळे कुठेतरी प्रत्येक लोकांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे. हा बदल होतोय तो तुमच्यापर्यंत नेण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण तुम्ही काम करतात आणि त्यामुळे मी खरं तर या शिक्षण क्षेत्रातल्या योग्य काम करणाऱ्या सगळ्यांचं तर मी आभार मानेनच, पण तुमच्या प्रिंट मीडियाचा आणि तुमच्या डिजिटल मीडियाचा, विशेष करून कोकण साहित्य लाईव्हचा सुद्धा मी नेहमीच आभार मानत आलोय. कारण व्हिडिओ स्वरूपामध्ये लोकांपर्यंत हे मेसेज जात आहेत आणि कुठेतरी ह्या न्यूजचे चाहते बनल्यामुळे शैक्षणिक वैज्ञानिक प्रकारची माहिती कुठेतरी लोकांपर्यंत जाते. ग्रामीण भागामधले लोक आता सजग झालेत आणि त्यामुळे या कुठे सर्व गोष्टीमध्ये तुमचा मोठा सहभाग असल्यामुळे तुमचेही मला आभार मानावे लागतील. धन्यवाद सर. ज्या पद्धतीनं आम्हाला जितकी संधी मिळेल या सगळ्या गोष्टी आमच्या दर्शकांपर्यंत पोचवायची, विज्ञान क्षेत्रातल्या बदललेल्या गोष्टी असतील किंवा संधी असतील, जेवढं शक्य होईल तेवढे या माध्यमातून आम्ही करत राहणार आहोत. मात्र तुमचं सुद्धा कार्य हे फार मोठं आहे. मला सांगायला आवडेल नक्कीच की मला वाटतं 4-5 वर्षापूर्वीची एक आठवण सांगतोय मी आपण जाण्यापूर्वी, की कोरोनामुळे सगळं शिक्षण ठप्प झालं होतं आणि त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण विद्यार्थ्यांना वर्गात शिकवू शकत नव्हतो. सांगायचं शिकवायचं भरपूर आहे, विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचंही भरपूर आहे, पण माध्यम आपल्याकडे उपलब्ध नव्हतं. आणि तेव्हा मला वाटतं आठवतंय मला की सिंधुदुर्ग लाईव्ह आता कोकण साध लाईव्ह, त्यात कोकण साध लाईव्हने त्यावेळेला केलेली जी कामगिरी ती नक्कीच मला वाटतं प्रशंसनीय होती. कलेक्टर साहेबांपासून CO साहेबांनी सुद्धा त्याची कौतुक केलं होतं की एज्युकेशन ऑनलाईन स्वरूपामध्ये चॅनलच्या माध्यमातून दिलं गेलं होतं. दर्जेदार शिक्षण देणारे शिक्षक त्यांना एकवटवलं होतं. इथे मी त्याच्यामधला एक भाग होतो आणि ते कुठेतरी शिक्षण ग्रामीण भागातल्या घराघरामध्ये कसं जाईल, विद्यार्थ्यांपर्यंत कसं जाईल, हा एक मोठा प्रयत्न झाला होता. तर असे दर्जेदार कार्यक्रम यांच्याकडून वारंवार होत राहतील आणि जिल्ह्याचा तरी दर्जा वाढतोच आहे, कोकण तर बदलतच आहे,
पण त्याचबरोबर तुमच्या मीडिया थ्रू सुद्धा या बदलण्यामध्ये मोठं प्रोत्साहन दिलं जाते, त्याबद्दल मी विशेष तुमचे आभार मानतोय. धन्यवाद सर, तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन दर्शकांना केलं, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तर हे होते राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते उपक्रमशील शिक्षक पांडुरंग काकतकर सर. आता अशा अनेक व्यक्तींना आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मात्र आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.